सकाळी दारात रांगोळी काढल्याने किती छान आणि प्रसन्न वाटतं ना. आणि त्यात जर नवीन प्रकारची लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची असेल तर त्याचा उत्साह अजून दुगुणाने वाढतोच. तर नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या निकिता रंगोलीच्या आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर नेहमीप्रमाणेच आज तुमच्यासोबत 2 अतिशय झटपट अवघ्या 3-4 मिनिटात होणाऱ्या 2 लक्ष्मीच्या चरणांच्या रांगोळ्या शेअर करत आहे, ज्या अतिशय वेगळ्या आहेत, खूप सोप्या आहेत, कुणालाही सहज जमतील अशाच आहेत, कुणीही काढू शकणार अशाच आहेत. न जमण्यासारखं काहीच नाही, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. खूप सोप्या आहे आणि खूप आगळ्या वेगळ्या आहे. अशा डिझाईन्स आहेत ज्या अजून तुमच्या नजरेसमोर आल्या नसतील किंवा अजून तुमच्या नजरेस पडल्या पण नसतील. अशा आजच्या दोघी लक्ष्मीचरणांच्या अतिशय शॉर्टकट, अतिशय शॉर्टली, अतिशय कमी वेळात खूप पटकन होणाऱ्या आहेत. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. थँक्यू.